नमस्कार. मी सीमा गिरी, प्राध्यापक आणि विभाग प्रमुख, शासकीय आयुर्वेद महाविद्यालय, उस्मानाबाद. मी नुकताच 15 दिवसाचा हँड्स ऑन ट्रेनिंग लेझर इन प्रोक्टोलॉजी हा कोर्स डॉक्टर पंकज गुप्ता सर, अकोला यांच्याकडे कंप्लीट केलेला आहे. शुश्रुता कोटेड वन नाईस श्लोक दॅट एकम शास्त्रम अधियाणो न विद्याशास्त्र निश्चयम तस्मात् बहुश्रुतः शास्त्रम विजानीय चिकित्सका मीन्स अ पर्सन who studies one branch of science only cannot arrive at proper conclusion. Therefore, a physician should try to learn many related sciences as possible. कन्व्हेन्शनल सर्जरी तर आपण करतोच, पण लेझर ही आत्ता आलेली टेक्निक आहे आणि त्या दृष्टिकोनातनं, अद्ययावत होण्याच्या दृष्टिकोनातनं मी हा कोर्स कंप्लीट केलेला आहे. सरांकडे हँड्स ऑन ट्रेनिंग वेगवेगळ्या सर्जरीज मिळालेल्या आहेत. त्यामध्ये लॅटरल स्फिंक्टेरोटॉमी, लेझर हेमॉरॉइडोपेक्सी, लेझर हेमॉरॉइडोप्लास्टी, चिवटेस प्रोसिजर, IFTAK टेक्निक, त्यानंतर स्क्लेरोथेरपी, त्यानंतर DLPL, त्यानंतर वेगवेगळ्या कॉम्प्लिकेटेड फिशुलाजमध्ये लेझर ट्रीटमेंट कशी द्यायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टीचं ट्रेनिंग दिलेलं आहे. त्याचप्रमाणे लेझर त्याचे मोड काय आहेत, त्याचे फायबर कसे आहेत, कोणत्या फायबरचा वापर कोणत्या सर्जरीमध्ये करायला पाहिजे, त्याची प्रिकॉशन कशी घ्यायला पाहिजे, त्याचं स्टरलायझेशन कसं असायला पाहिजे, त्यानंतर कोणत्या डिसीजमध्ये किती जूलपर्यंत एनर्जी द्यायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी सरांनी खूप सुंदर रीतीने सांगितलेल्या आहेत. त्याचप्रमाणे इंडिव्हिज्युअल PPT घेऊन वेगवेगळे प्रोक्टोलॉजिकल डिसीजेस हे पण एक्सप्लेन केलेले आहेत. त्याचप्रमाणे सरांना आलेले कॉम्प्लिकेशन्स आणि त्याची ट्रीटमेंट कशी केली हे पण सरांनी खूप छान सांगितलं आहे. एक गोष्ट मला या ठिकाणी नमूद करावीशी वाटते. सरांनी जवळपास 5000 केसेसचं डॉक्युमेंटरी ही ठेवलेली आहे. त्यामध्ये पेशंट केव्हा आला, केव्हा सर्जरी त्याची झाली, त्यानंतर फॉलोअप पेशंटनी केव्हा घेतला, त्याची रिकव्हरी किती दिवसापर्यंत रिकव्हरीला लागलेत, त्याचप्रमाणे रिकव्हरी झाल्यानंतर पेशंटला किती टक्के फरक पडला, ह्या सगळ्या गोष्टीची डॉक्युमेंटेशन सरांकडे आहे. मला छान असं ट्रेनिंग दिल्याबद्दल मी सरांची खूप खूप आभारी आहे. त्याचप्रमाणे राधा स्मृती हॉस्पिटलचे डॉक्टर कमल लढ्ढा सर, हॉस्पिटल आणि क्लिनिक मधला स्टाफ यांचेसुद्धा आभारी आहे. धन्यवाद.